कोल्हापुरात थेट फुटबॉल सलून सुरू झालेला आहे. संयुक्त जुना बुधवारपेठ संघाचा खेळाडू ओंकार काशीद या तरुणानं आपलं सलून हे फुटबॉल स्टेडियमच्या रूपात डिझाईन केलंय आणि या सलूनमध्ये आंतरराष्ट्रीय फुटबॉल संघाचे झेंडे, अनेक फुटबॉल टी शर्ट्सही ठेवण्यात आलेले आहेत. या सगळ्या साहित्याची आकर्षक पद्धतीनं मांडणी या सलूनमध्ये करण्यात आली आहे आणि या सगळ्यासाठी ओंकार काशीदनं 5 लाख रुपये खर्च केलेत आणि हे फुटबॉल सलून सध्या कोल्हापुरात चर्चेचा विषय ठरत आहे. कोल्हापूरमध्ये जवळपास 16 टीमांचा संघ आहे. 16 टीमांचा संघ हा पेटेपेटे वाईज असल्यामुळं तिथल्या पेटेमधल्या जी मुलं आहेत ते बऱ्यापैकी माझ्याकडं हेअरकटला येतात. मग त्यांचा ट्रेंड हा फुटबॉलचा ट्रेंड आहे. फुटबॉलचा ट्रेंड असल्यामुळं मग फुटबॉलच्या ट्रेंडमध्ये आपल्याला काय करायला लागतं, तर मी माझ्या माध्यमातून काय केलं की सलूनला एक स्टेडियमचं लुक दिलं. स्टेडियमचं लुक दिलं, क्लायंट ज्यावेळेला सलूनमध्ये येतील त्यावेळेला त्यांना एका स्टेडियममध्ये बसून हेअरकट करतोय हे फील देण्याचं काम माझं. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे मुकेश अंबानी यांच्या मुंबईतल्या घराजवळ स्फोटकांसह सापडलेल्या स्कॉर्पिओ गाडीचे मालक मनसुख हिरेन यांचा मृतदेह सापडलाय. मुंब्राच्या रेती बंदराच्या खाडीमध्ये हा मृतदेह काल सापडला, त्यामुळे आता या प्रकरणाचे गूढ वाढलेले आहे. मनसुख हिरेन यांच्या मृत्यूचा तपास ATSकडे देण्यात आलाय. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी यासंदर्भातली घोषणा केली आहे. मनसुख हिरेन यांच्या मृतदेहाजवळ काही संशयास्पद गोष्टी आढळून आल्या आणि हिरेन यांच्या चेहऱ्यावरील मास्कच्या खाली अनेक हात रुमाल आढळून आले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एवढे मास्क आलेच कसे असा सवाल उपस्थित झाला आहे. त्यांनी जर मास्क घातला असेल तर त्याच्या खाली एवढे हात रुमाल कसे काय आले, यावरून पुन्हा त्यांच्या मृत्यूबाबत संशय बळावलेला आहे. हिरेन पोलीस चौकशीला गेले ते परतलेच नाहीत आणि ते आत्महत्या करूच शकत नाहीत असं हिरेन मनसुख यांची पत्नी विमला यांनी म्हटलेलं आहे. हिरेन यांना कांदिवली पोलीस स्टेशनचे तावडे यांच्या या नावाच्या पोलिसाचा फोन आला आणि त्यानंतर ते चौकशीला गेले ते परतलेच नाहीत असं विमला यांनी म्हटलेलं आहे. हिरेन यांच्या आत्महत्येच्या अफवा उठवण्यात आल्या पण ते आत्महत्या करणार नाहीत असं त्यांच्या पत्नीनं म्हटलंय. मनसुख हिरेन यांच्या मृत्यू प्रकरणांचा तपास सरकारनं NIA कडे सोपवावा, अन्यथा केंद्र गृहमंत्र्यांकडे सर्व पुरावे सादर करू असा इशारा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. तर केंद्रीय तपास यंत्रणांकडे तपास सोपवून काय होतं हे सुशांत सिंह प्रकरणात पाहिलंय असा टोला संसदीय कामकाज मंत्री अनिल परब यांनी लगावलाय. ज्येष्ठ नागरिकांचं लसीकरण देशभरात सुरू आहे पण अंथरुणाला खेळलेल्या व्यक्तींचं भंडाऱ्याची उधळण म्हणजे